नमस्कार मित्रांनो, ओके मराठीवर तुमचे सर्वांचे स्वागत। आज आपण बघणार आहोत कोरडा खोकल्यावर घरगुती उपाय। पावसाच्या आणि थंडीच्या दिवसात बऱ्याचदा खोकला आणि सर्दी होते, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो आणि आरोग्यावरही परिणाम होतो। चला तर कोरडा खोकल्यापासून मुक्त होण्यासाठी काही घरगुती उपायाबद्दल जाणून घेऊयात। त्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। कोरडा खोकला येत असल्यास छोटासा आल्याचा तुकडा चगळा। आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे कोरडा खोकल्यापासून मुक्त होण्यास मदत करतात। खोकला येत असल्यास एका ग्लास कोमट दुधात हळद घालून प्या, तुम्हाला नक्की फरक जाणवेल। हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे घशाच्या संसर्गाशी लढण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे कोरडा खोकल्यापासून मुक्त होण्यास ते मदत मिळते। अडुळसा पाण्याचा काढा कोरडा खोकल्यासाठी फार उपयुक्त आहे। काढा तयार करून दिवसातून 3-4 वेळा घ्यावा। कोरडा खोकल्याबरोबरच स्वरसंस्थेतील इतर बिघाड झाला तर ते थांबवण्यासाठी दररोज 4 तुळशीचे पाने 4 मिरीबरोबर चगळावीत। कोरफडमध्ये एलोवेरामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, जे कोरडा खोकल्यापासून मुक्त होण्यास मदत करतात। त्याचे सेवन करण्यासाठी मधात मिसळून कोरफड रस प्या। छाती, नाक, कपाळ ओव्याने शेकावे व ज्वारीच्या पिठाची धुर्णी घ्यावी। घशामध्ये खवखव लागल्यास लवंग, ओवा तोंडामध्ये चगळावे, त्यामुळे तोंडाला चव येते आणि आरामही मिळतो। सकाळ सायंकाळ कोमट पाण्यात हळद मीठ टाकून त्याच्या गुळण्या कराव्यात, दिवसातून 4 वेळा कराव्यात। खोकल्यापासून मुक्त होण्यास मदत मिळेल। खडी साखर किंवा बाळ हिरडा चगळत राहिल्यास ठसका बऱ्याच प्रमाणात कमी होतो। मध व हळद चाटण्यानेही कोरडा खोकला आटोक्यात येतो। थंडीच्या दिवसात दररोजच्या जेवणात लसणाच्या पाकळ्यांचा समावेश केल्यास खोकला होण्याची शक्यता फार कमी असते। हा अगदी साधा, सोपा आणि कमी खर्चाचा तसेच सोपा उपाय आहे। तुळशीचा रस आणि मध समप्रमाणात मिसळून घ्यावा किंवा तुळशीचा काढा खडी साखरेबरोबर घ्यावा। ज्येष्ठ मधाच्या कांड्या चगळत राहा तर कफ सुट्टा व्हायला मदत होते। खोकल्यात कफ कमी करण्यासाठी बडीशेप भाजून खावी। मध चाटणे हा खोकला दूर करण्याचा सोपा उपाय आहे। रात्री झोपण्याअगोदर 1 चमचा मध घ्या। याचे अँटीबॅक्टेरियल तत्व खोकल्यापासून लवकर आराम देतात। आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा। अशाच वेगवेगळ्या विषयावरील माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। धन्यवाद।